आज आपण तिखट झणझणीत आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत कसं करायचं ते पाहणार आहोत. इथे मी गॅसच्या फ्लेमवर हे वांगं पूर्णपणे भाजून घेतले. भाजायच्या अगोदर त्याला थोडंसं तेल लावायचं आणि असं असं भाजून घ्यायचं. बघा इथे मी वांगं पूर्णपणे भाजून घेतलं आहे. वरचं साल त्याचं पूर्ण काळं झालं आहे. आता आपल्याला असंच वांगं भाजायचं असतं वांग्याच्या भरतासाठी. आता हे पूर्ण वर काळा जो भाग झालेला आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. बघा इथे मी आता पूर्णपणे हा भाग काढून घेते. आपण जर वांगं व्यवस्थित भाजलं गेलं तर आपलं भरीतही छान होतं. त्यामुळे वांगं भाजताना व्यवस्थित चारही बाजूने भाजून घ्यायचं. आता याचं पूर्णपणे मी साल काढून घेते. एका कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतले आणि ते आता तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण आता जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की त्यानंतर आपण 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. कढीपत्त्याची पानंही चांगली तडतडली की आपण आता याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे टाकून मी ते छान परतून घेतलेत. आणि आता मी याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकते. मिरचीच्या ठेच्यामध्ये मी लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतली. आता ही मिरचीचा ठेचाही आता छान परतून घ्यायचा आहे आपल्याला कांद्यावर. व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा आवाज नक्कीच वेगळा येत असेल, पण सर्दीमुळे माझा घसा बसला आहे. तर मला नक्कीच आशा आहे की तुम्ही मला नक्कीच समजून घ्याल. आता इथे आपण 2-3 मिनटं कांदा आणि मिरचीचा ठेचा छान परतून घ्यायचा आहे. याला 1-2 मिनटं लागतील. आता हे छान परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. आता तो बारीक चिरलेला टोमॅटो मी याच्यामध्ये टाकते आणि पुन्हा एकदा 1-2 मिनटं आपल्याला हे परतावं लागेल. स्टेप बाय स्टेप आपल्याला हे सर्व परतायचं आहे. टोमॅटो, मिरच्या टाकल्याच्यानंतर अगोदर टोमॅटो टाकायचा नाही. आता हे छान परतून झाल्याच्यानंतर आपण जे वांगं भाजलं होतं ते वांगं मी याच्यामध्ये टाकते आणि बघा असं पूर्णपणे मी आता ते छान भाजल्या कारणाने लगेच ते बारीक होते. अगदी मी उलथाणीने करते तरी ते लगेच बारीक होतं. आता हे आपल्याला छान 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं. आता हे मी पूर्ण आणि मी देठासकट टाकते कारण का मला भरतामधलं देठ खायला आवडतं, म्हणून मी देठासकट टाकलं इथे. बरेच जण देठ काढून टाकतात, पण प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असते. ज्याला नसेल आवडत तर त्यांनी काढून टाकलं तरी काही हरकत नाही. आता इथे मी झाकण ठेवून 1-2 मिनटं याला एक वाफ आणते आणि हे छान परतून घेते. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. ते बघा छान परतल्याच्यानंतर आपलं वांग्याचं भरीत असं छान दिसतंय. बघून तोंडाला पाणी सुटतंय की नाही? चला तर मग तुम्ही पण घ्या बनवायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.